नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। यामध्ये आपण प्रस्तावना, यंत्रपरिचय, यंत्रसंख्या, यंत्रप्रकार, यंत्रांचे दोष व गुण, यंत्रांचे कार्य, त्यासोबत शस्त्रपरिचय, शस्त्रप्रकार व कर्म, शस्त्रदोष व गुण पाहणार आहोत. तसेच सुश्रुतांनी सांगितलेल्या यंत्र व शस्त्रांची मॉडर्न सर्जिकल इन्स्ट्रुमेंटसोबत कंपॅरिझन. आचार्य सुश्रुतद्वारा लिहिलेली सुश्रुत संहिता ही अभूतपूर्व कृती शल्यतंत्र प्रधान आहे. भारतात 3000 वर्षांपासून शल्यचिकित्सा केली जायची. उदाहरणार्थ अश्विनी कुमारांनी केलेले दंतनेत्रपात प्रत्यारोपण. याकरिता आचार्य सुश्रुतांनी सूत्रस्थानामध्ये यंत्रविधी अध्याय व शस्त्रावचारणी अध्याय यामध्ये यंत्र व शस्त्र यांचा उल्लेख केला आहे. आचार्य सुश्रुतांनी सांगितलेली यंत्र व शस्त्र आजच्या काळातही तंतोतंत लागू पडतात. आचार्य सुश्रुतांनी सुश्रुत सूत्रस्थानामध्ये यंत्रविधी अध्यायामध्ये यंत्रांचे वर्णन केलेले आहे. यंत्रांची परिभाषा सांगताना सुश्रुत म्हणतात, तत्र मनः शरीरबाधकराणि शल्यानी तेषां आहारोपायो यंत्राणी. मनासहित संपूर्ण शरीरामध्ये वेदना उत्पन्न करणाऱ्या भावपदार्थांना शल्य म्हणतात. तर त्या शल्य निराकरणाकरिता ज्या उपकरणांचा वापर केला जातो त्यांना यंत्र असे म्हणतात. यंत्रांची संख्या सांगताना सुश्रुतांनी 101 सांगितलेली आहे. यंत्रशतम एकोत्तरम. त्यांचे प्रकार तानि षट प्रकाराणि तद्यथा स्वस्तिक यंत्राणी, सदंश यंत्राणी, तालयंत्राणी, नाडीयंत्राणी, शलाकायंत्राणी, उपयंत्राणी. तत्र चतुर्विंशतिः स्वस्तिक यंत्राणी, 2 सदंश यंत्रे, 2 एव तालयंत्रे, 20 नाड्यः, 8 शलाकाः, 5 उपयंत्राणी. असे सुश्रुतांनी यंत्रांचे प्रकार सांगितलेले आहे. अर्थात स्वस्तिक यंत्र 24, सदंश यंत्र 2, तालयंत्र 2, नाडीयंत्र 24, शलाकायंत्र 28, उपयंत्र 25. स्वस्तिक यंत्राचे वर्णन करताना आचार्य सुश्रुत म्हणतात, तत्र स्वस्तिक यंत्राणी 18 अंगुल प्रमाणानी सिंह, व्याघ्र, वृक, तरक्ष, वृक्ष, द्विपी, मार्जार, शृगाल, मृग, एवारूक, काक, कंक, कुरर, सास, भास, शशघात, उलूक, चिल्ली, शेन, गृध्र, क्रौंच, भृंगराज, अंजली, कर्ण, अवभंजन, नंदी, मुखमुखानी, मसुराकृतिभिः कीलेर अवबद्धानि, मूले अंकुशवत आवृत वारंगाणी, अस्थिविदष्ट शल्यो उद्धरणार्थम उपदिशन्ते. यंत्रांचा अग्रभाग हा वरीलप्रमाणे सांगितलेल्या प्राण्यांच्या मुखाप्रमाणे राहतो. स्वस्तिक यंत्राचा वापर अस्थिगत शल्य निराकरणाकरिता केला जातो. स्वस्तिक यंत्रांमध्ये कंकमुख हे प्रधान यंत्र तर हस्त याचा उल्लेख प्रधानतम यंत्र म्हणून केलेला आहे. आधुनिक मताप्रमाणे स्वस्तिक यंत्रांनाच क्रुसिफॉर्म इन्स्ट्रुमेंट्स म्हटले जाते. स्वस्तिक यंत्रांची तुलना ही लायन्स फोर्सेप्स, डेंटल हॉर्नबिल फोर्सेप्स, माउस टीथ फोर्सेप्स, क्रोकोडाईल फोर्सेप्स, बॅबकॉक्स फोर्सेप्स यांच्यासोबत करता येते. सदंश यंत्र हा यंत्रांचा दुसरा प्रकार आचार्य सुश्रुतांनी सांगितलेला आहे. सनिग्रहो अनिग्रहश्च सदंशो षोडशांगुलो भवतः तौ त्वग्मान सिरा स्नायुगत शल्योद्धरणार्थम उपदिश्यते. सदंश यंत्रांचे 2 प्रकार सांगितलेले आहेत. सनिग्रह अर्थात इन्स्ट्रुमेंट्स विथ कॅच व अनिग्रह म्हणजेच इन्स्ट्रुमेंट्स विदाऊट कॅच. सदंश यंत्रांचा उपयोग हा त्वक, मांस, सिरा, स्नायू यांमध्ये असलेल्या शल्यांना बाहेर काढण्यासाठी केला जातो. सदंश यंत्रांची तुलना ही प्लेन फोर्सेप्स सोबत केली जाते. तालयंत्र हा यंत्रांचा तिसरा प्रकार सांगितला आहे. तालयंत्रे 12 अंगुले मत्स्य तालुवत एक ताल द्वितालके कर्ण नासा नाडी शल्यानाम आहरणार्थम. तालयंत्राचे 2 प्रकार सांगितले आहेत. एक तालयंत्र अर्थात सिंगल स्पून, द्वितालयंत्र अर्थात डबल स्पून इन्स्ट्रुमेंट्स. तालयंत्रांचा वापर हा कर्ण, नासा, नाडी यांमधील शल्य निराकरणाकरिता केला जातो. तालयंत्राचे मॉडर्न कोरिलेशन हे स्कूपसोबत केले जाते. नाडीयंत्र हा यंत्रांचा 4था प्रकार सांगितलेला आहे. नाडीयंत्रांनी अनेक प्रकारांनी अनेक प्रयोजनांनी एकतोमुखानी उभयतोमुखानी च तानी श्रोतोगत शल्योद्धरणार्थम, रोगदर्शनार्थम, आजूषणार्थम, क्रिया सौकर्यार्थम चैती. नाडीयंत्राचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत. त्यांचे प्रकार हे त्यांचा वापर ज्या कार्याकरता केला जातो त्यानुसार पडतात. काही नाडीयंत्र हे एकमुखी राहतात तर काही द्विमुखी राहतात. नाडीयंत्रांचा वापर हा श्रोतोगत शल्य बाहेर काढण्याकरिता, व्याधी दर्शनार्थ, आचूषणार्थ तसेच वेगवेगळ्या शस्त्रक्रियांमध्ये सुगमता यावी याकरिता केला जातो. नाडीयंत्राची लांबी ही त्या त्या स्रोतसानुसार अवलंबून राहते. नाडीयंत्राचे प्रकार सांगताना सुश्रुत म्हणतात, तत्र बगंदर, अर्शव्रण, बस्ती, उत्तर बस्ती, मूत्र, वृद्धी, दकोदर, धूम, निरुद्ध, प्रकश, सन्निरुद्ध, गुद यंत्र, अलाभो, शृंग यंत्राणीच उपरिष्टाद वक्ष्यामः. बगंदर यंत्र 2, अर्श यंत्र म्हणजेच प्रोक्टोस्कोप 2, व्रणयंत्र म्हणजे सिरिंज 1, बस्ती यंत्र म्हणजे इनिमा पॉट, त्यांची वयानुसार 4 संख्या आहे. उत्तर बस्ती यंत्र 2, मूत्रवृद्धी यंत्र 1, दकोदर यंत्र 1. दकोदर यंत्राची तुलना ही ट्रोकर व कॅन्युला सोबत केली जाते.
धूमनेत्र 3. निरुद्ध प्रकाश यंत्राची तुलना ही प्रेप्युजल डायलेटरसोबत केली जाते. त्याची संख्या ही 1 सांगितली आहे. सन्निरुद्ध बुधयंत्र अर्थात ॲनल डायलेटर्स यांची संख्या 1 सांगितली आहे. अलाबू यंत्र व शृंग यंत्र यांची तुलना सक्शन मशीनसोबत केली जाते व त्यांची प्रत्येकी संख्या 1 सांगितली आहे. शलाका यंत्र हा यंत्रांचा 5वा प्रकार सांगितलेला आहे. शलाका यंत्र म्हणजेच रॉडलेक इन्स्ट्रुमेंट्स. शलाका यंत्राणी अपि नाना प्रकारानी नाना प्रयोजनानी यथा योग परिणाह दीर्घानीच तेषां गंडूपद सर्प फन शरपुंख बडिशमुखे द्वे द्वे एषण विहन चालन आहरणार्थम उपदिश्यते. मसूरदल मात्रमुखे द्वे किंचित अनताग्रे श्रोतोगत शल्योद्धरणार्थम षटकार्पास कृतोष्णिशानी प्रमार्जन क्रियासु त्रीणि द्रव्याकृतीनि खल्लमुखानि क्षार औषध प्रणिधानार्थम त्रिण्यान्यानि जांबवदनानि त्रिण्य अंकुशवदनानि षडेव अग्निकर्म स्वाभिप्रेतानि नासा अर्बुदहरणार्थम एकम कोलास्थिदल मात्रमुखम खल्ल तीक्ष्णोष्ण औष्णम अंजनार्थम एकम कलाय परिमंडलम उभयतो मुकुलाग्रम मूत्रमार्ग विशोधनार्थम एकम मालती पुष्प वृंदाग्र प्रमाण परिमंडलम इति. अशा प्रकारे शलाका यंत्रांची संख्या 28 होती. आचार्य सुश्रुतांनी सांगितलेल्या शलाका यंत्रांचे मॉडर्न सर्जिकल इन्स्ट्रुमेंटसोबत कंपॅरिझन केल्यास गंडूपदमुखी शलाका ही ब्लंट प्रोब, सर्पफन शलाका ही रिट्रॅक्टर्स, शरपुंखमुखी शलाका ही डेंटल इलिव्हेटर्स, बडिशमुख शलाका ही हुक, मसूरदल मात्रमुखी शलाका ही इयरस्कोपसोबत कार्पास कृतोष्णी शलाका म्हणजेच कॉटन बर्ड्स, जांबवदन शलाका व अंकुशवदन शलाका यांची तुलना ही कॉटरी रॉडसोबत केली जाते. कोलास्थिदल मात्रमुखी शलाकाची तुलना ही नॅझल कॉटरी रॉडसोबत केली जाते. तर अंजनार्थ शलाका म्हणजेच कॉलेरियम प्रोब व मूत्रमार्ग विशोधनार्थ शलाका म्हणजे युरेथ्रल साऊंड्स होय. उपयंत्र अर्थात ॲक्सेसरी इन्स्ट्रुमेंट्स म्हणजेच अपघातस्थानी किंवा युद्धाच्या ठिकाणी यंत्रांचा अभाव असल्यास यंत्रांच्या जागी ज्या वस्तूंचा वापर केला जातो त्यांना उपयंत्र असे म्हणतात. उपयंत्रांची एकूण संख्या ही 25 सांगितली आहे. उपयंत्रांनी अपि रज्जू वेनिका पट्ट चर्मांत वल्कल लता वस्त्र अष्टिला अश्म मुद्गर पाणी पादतल अंगुली जीवा दंत नख मुख बाल अश्वकंटक शाखा स्टीवन प्रवाहन हर्ष अयस्कांत अग्नी क्षार भेषज इति. यामध्ये हस्त प्रधानतम यंत्र सांगितले आहे. सुश्रुतांनी यंत्रदोष 12 सांगितले आहेत. यत्र अतिस्थूलम असारम अतिदीर्घम अतिरस्वम अग्राही विषमग्राही वक्रम शिथिलम अत्युन्नतम मृदुकिलम मृदुमुखम मृदुपाशम इति 12 यंत्रदोषः. यंत्रगुण 6 आहेत. समहितानी यंत्राणी खरसलक्षणमुखानी च सुदृढानी सुरूपानी सुग्रहानी च कारयत. यंत्रकार्य एकूण 24 आहेत. यंत्रकर्मानी तू निर्घातन पूरण बंधन विवहन वर्तन चालन विवर्तन विवरण पीडन मार्ग विशोधन विकर्षण आहरण आच्छन उन्नमन विनमन भंजन उन्मथन आचुषण एषण दारण रुजुकरण प्रक्षालन प्रधमन प्रमार्जनानी चतुर्विशंती. अशा प्रकारे यंत्रांचे वर्णन पाहिले. शस्त्र शस्त्रम ही शरीर हिंसकम इति. शरीराला बाधा किंवा पीडा किंवा हिंसा निर्माण करणाऱ्या पदार्थांना शस्त्र असे म्हणतात. आचार्य वाग्भटांनी शस्त्रसंख्या ही 26 सांगितली आहे तर आचार्य सुश्रुतांनी 20 सांगितली आहे. विशंती ही शस्त्राणी तद्यथा मंडलाग्र करपत्र वृद्धिपत्र नखशस्त्र मुद्रिका उत्पलपत्र अर्धधार सूची कुशपत्र आटीमुख शरारीमुख अंतर्मुख त्रिकुर्चक कुठारिका व्रीहिमुख आरा वेतस्पत्रक बडिश दंतशंकू अशा 20 शस्त्रांचा उल्लेख आहे. शस्त्रदोष एकूण 8 सांगितले आहेत. तत्र वक्रम कुंठम खंडम खरधारम अतिस्थूलम अतितुच्छम अतिदीर्घम अतिरस्वम इत्यष्टो शस्त्रदोषः. तर शस्त्रगुण हे 6 सांगितले आहेत. तानी सुग्रहानी सुलोहानी सुधारानी सुरूपानी सुसमाहित मुखाग्रानी अकरलानी चेती शस्त्रसंपत. शस्त्रकर्म सांगताना मंडलाग्र करपत्र यांचा छेदन लेखन वृद्धिपत्र नखशस्त्र मुद्रिका उत्पलपत्रक अर्धधार यांचा छेदन भेदनाकरता उपयोग केला जातो. सूची कुशपत्र आटीमुख शरारीमुख अंतर्मुख त्रिकुर्चक यांचा विश्रवणासाठी वापर केला जातो तर सूचीचा सिवणासाठीही वापर केला जातो. कुठारिका व्रीहिमुख आरा वेतस्पत्रक यांचा वेदनाकरता वापर केला जातो. बडिश आणि दंतशंकू यांचा आहरण कर्म सांगितले आहे. एशनी हे एशन व अनुलोमन साठी वापरतात. नखशस्त्र व एशनी यांची लांबी 8 अंगुल सांगितली आहे. मुद्रिका ही तर्जनी अग्रपर्व सदृश सांगितली आहे. शरारीमुख 10 अंगुल व उर्वरित सर्व शस्त्र 6 अंगुल प्रमाण मानले आहे. आचार्य सुश्रुतांनी एशनीचे 3 भेद सांगितले आहेत. तीक्ष्णकंटक प्रथम यवपत्रमुखी आणि गंडूपदाकार. मंडलाग्र म्हणजे सर्क्युलर नाईफ, करपत्र म्हणजे बोनसॉ, वृद्धिपत्राला स्काल्पेल म्हणतात. नखशस्त्र म्हणजे नेलकटर, मुद्रिकाशस्त्र रिंग नाईफ, उत्पलपत्र लॅन्सेट, अर्धधार शस्त्र सिंगल एज नाईफ, सूचीलाच सुचरिंग निडल म्हणतात.
सुचरिंग निडल अर्थात सूचीचे आचार्य सुश्रुतांनी 3 प्रकार सांगितले आहेत. वृत्त अंगुलद्वयम, आयत्रेंगुल, धनुर्वक्राम. वृत्त अंगुलद्वयम अल्प मांसस्थानी वापर केला जातो. आयत्रेंगुलाचा वापर हा मांसलचा आणि सीवन कर्म करण्याकरता केला जातो. धनुर्वक्र सूचीचा वापर मर्म, फलकोश या ठिकाणी सीवन कर्म करण्याकरता केला जातो. कुशपत्र अर्थात बिस्टोरी, आटीमुख, हॉकबिल सीझर, शरारीमुख म्हणजे सीझर्स, त्रिकूर्चक, ट्रॉकार, द यूज इन द ड्रेनेज, कुठारिका, कायझेल, व्रीहिमुख, ट्रोकार, आरा, नीडल फॉर बायोप्सी, वेतसमुख, नॅरो ब्लेडेड नाईफ, बडिश, स्किन हुक, दंतशंकू, टूथ स्केलर, एशनी, रोप, अंतर्मुख, कड बिस्टोरी. अशा प्रकारे आपण यंत्र व शस्त्र यांचे वर्णन पाहिले. These are the some instruments that are used during the surgery. Let's start with the sponge holding forceps. This is the sponge holding forceps. It has got a fenestrated, serrated distal end which is used for the painting of the operative field while the surgery. It is also used to swab the oozing area, to hold the gallbladder and cervix during surgeries. This is the distal end. This is the proximal end, and it has a locking system. The sponge holding forceps, we hold it with the thumb and the middle finger like this. When we have to lock it during the surgery, just apply some pressure like this. This is locking, and when we have to unlock using some pressure. This is for this leg. We dip it into the betadine and clean the operative part. These are the tooth forceps. These are the forceps. The one is the tooth forceps, and the another is the plain forceps. The plain forceps is to hold the delicate structures like a peritoneum, vessels, bowels, nerves, and tendons. Then when we have to hold it to the surgeon, we have to hold like this, that it avoids injuries. Tooth dissecting forceps. It has a tooth. It is used to hold skin and tough structures, usually during the closure. Difference between the tooth forceps and the plain forceps is the tooth forceps has the tooths, and it has the serrations that avoids the injuries to the holding part. Then these are the Babcock's forceps. Its distal end has a fenestrated curved blades. It has a triangular fenestra which allows the soft tissues to bulge out. The tip is a non-traumatic with a transverse serrations on it. These are the serrations that avoid the injury. Then its proximal part has a locking system. Apply some pressure to lock. Also again apply some pressure to unlock. To any part of the bowel, fallopian tubes, appendix, ureter, cord and hemorrhoids. Any tubular structure is held with the Babcock's forceps while the surgery. Alice tissue holding forceps. The tip has a teeth in each blade which are opposing. It has got a lock on the proximal part. It is used to hold skin flaps, fascia, aponeurosis, and the bladder and such many organs. In this way, hold with the thumb and the middle finger. Apply some pressure. When we have this, when we have to add some pressure, when we have to lock it, and when we have to unlock it, add pressure. This is the joint. This is the Alice forceps. It varies in size. This is the small one. This is the large one. These are the artery forceps. These are also called as the hemostat, as they are used for the bleeding stop. Based on size, there are the 3 types. This one is the small artery forceps. It is also called as the mosquito forceps. This is the middle size, and this is the large size. Then it also classified depending on its shape. One is the straight artery forceps and another is the curved artery forceps. Then the features of the artery forceps, it has a distal blades with a transverse serrations and a locking system in the proximal part. Then it is used for catch the bleeding points, to open the fascial planes in a different surgeries, to pass a ligature,
to hold fascia, peritoneum and other structures, to hold sutures, to drain an abscess. This is the poacher's forceps. It has got a serrations in the distal blades and a opposing tooth in the tip. It has used to hold pedicles, tough structures, cut ends of the muscles. It is also used to hold gauze. Now we are going to describe about the needle holder. This is the needle holder. And how to identify the needle holder? The needle holder has a small distal blades with a crisscross serrations. Then what is the particular feature of the needle holder? Is the needle holder has a groove in between the distal blades with serrations. It may be available with a different sizes. While holding a needle in a needle holder, one should get a good control and a good grip. When we have to hold the needle holder, it is hold with the thumb and the ring finger like this. It has also a locking system. Put a surgical needles. We have to take a proximal 2/3 and distal 1/3. This is the distal 2/3 and a proximal 1/3. And we use this for the suturing purpose. Now we are going to see about the towel clip. This is the towel clip. It has a distal curved ends with no serrations and a pointed tip. When it meets, it becomes a circular. It is used to fix drapes in operative field. It is used to fix suction tubes, diathermy wires, laparoscopic cables in an operating table. It is used to fix ribs in the flail chest. It has also a locking system. Now we are going to see about the scissors. There are two types of scissors, the sharp scissors and the sharp blunt scissors. This is the scissor. It has no locking system in the proximal part. The distal end is a sharp. It is used to cut and dissect tissues. Both blade tips are sharp, whereas the sharp blunt scissors are used and dissect fascia and muscles. One blunt tip and one sharp tip. This is the curved end scissor. It is also used for the cutting purpose. Protoscope with a handle. It has a removal plug which is called as the obturator, used for the insertion. When we have to examine the rectum, it is used. The protoscope is used to visualize the rectum and lumen of the anal canal and rectum, used to examine anal canal and distal aspect of the rectum, consists of a removal plug known as obturator. The ideal size of the protoscope is a 4 inches. When we have to examine the rectum in case of hemorrhoids, fissure, fistula, we have to apply a lignocaine jelly on the tip and also to the local and insert this to the anal canal. Remove the and we examine the rectum and the anal canal to this. Convex retractor. It has got a handle and a small solid weight. It is used in hernia surgery or any superficial surgeries to retract skin, fascia, aponeurosis. This is the Doyen's retractor. It is used for the retraction of the urinary bladder and the skin. It has got a blade and this is the handle. It is used for the C-section and the abdominal surgeries. The suture cutting needle. It has a curved end and it has a no locking system.